हॅलो, गुड मॉर्निंग एव्हरीवन. मागच्या लेक्चर्सला आपण बघितलं होतं की आय टी इन टुरिझम सेक्टर, आय टी इन बँकिंग सेक्टर, आय टी इन गव्हर्नमेंट सेक्टर. देन आता आपण बघणार आहोत एज्युकेशन सिस्टम. इन दिस एज, कम्प्युटर प्लेज अ बिग रोल इन अवर एज्युकेशन. We hear about smart classes every day. We all know that if a topic is understood by a visual method, it becomes more beneficial to understand to students. So the demand of using smart classes is being forcefully raised. Smart classes provides education better through presentation and videos. I think a student can learn better through visualization. All the students may not understand the teaching methodology of a teacher, but can understand by the smart classes. This can be seen in a case of movies. आता काय होतं ह्याच्यात त्यांनी म्हटलं प्रमाणे काय आहे की पूर्वी तुम्हाला माहिती होतं की आपला ब्लॅकबोर्ड आणि आपला चॉक याच्या व्यतिरिक्त आपल्या एज्युकेशन सिस्टम मध्ये असं काही वेगळं नव्हतं. ज्यावेळेस आय टी डेव्हलप झालं, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट झाली, त्याच्यानंतर हळूहळू एज्युकेशन सेक्टरमध्ये सुद्धा डेव्हलपमेंट होत गेला. मग त्याच्यातली पहिली एक एज्युकेशन सेक्टर मधली जी डेव्हलपमेंट होती ती आपण सगळे आत्ताही अनुभवतोय. आता तुम्हाला माहिती आहे की तुमच्या क्लासमध्ये पूर्वी ब्लॅकबोर्ड असायचे, पण आता आपण काय केलंय प्रत्येक क्लासला तुमच्या इथे क्लासेसमध्ये प्रोजेक्टर लावलेले आहेत. सो ज्यावेळेला आता तुमचे टीवाय जर तुमचे कॉलेज चालू असतं तर तुम्ही पाहिलं असतं की टीवायचे बरेचसे क्लासेस लेक्चर्स हे आपण पीपीटी वरती घेतो. मग हे ऑनलाईन पीपीटीज किंवा हे डिजिटल क्लासेस ह्याच्याने काय होतं की मुलांचं अट्रॅक्शन त्याच्याकडे वाढतं. जे एका सर्व्हेमध्ये असं जाणवलं की मुलांचं अट्रॅक्शन वाढतं. त्याच्या मागचं रिझन काय आहे की मुलं या ऑनलाईन किंवा डिजिटल लेक्चर्सकडे जास्त अट्रॅक्ट का होतात? तर याचं रिझन आहे कारण मुलं ज्यावेळेला ते ऑनलाईन लेक्चर्स पाहत असतात तेव्हा त्यांना या गोष्टीची जाणीव असते की किंवा त्यांना असं वाटतं की एक ज्या पद्धतीने एखादा सिनेमा पाहतो, एखादा मूव्ही बघताना तुमच्या ज्या पद्धतीच्या रिएक्शन असतात त्याच पद्धतीने कुठेतरी मुलांकडे अशा पद्धतीचं टीचिंग कॅप्चर केलं जातं. आणि मग त्याचा फायदा होत गेला. त्याच्यामुळे ऑनलाईन लेक्चर्सला किंवा या डिजिटल लेक्चर्सला मार्केटमध्ये जास्त व्हॅल्यू मिळत गेली. त्यालाच आपण स्मार्ट क्लासेस त्यांनी म्हटलेलं आहे. आता बरेचसे आपल्या इथे बरेचसे जे कॉलेजेस आहेत जे की हाय म्हणजे ज्यांची फीज जास्त आहे, जसं की आता एक ज्ञानदीप घ्या, रोटरी घ्या. तर या कॉलेजेसमध्ये किंवा या हायस्कूल्समध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला बघायला मिळतं की इथे बऱ्याचशा गोष्टी डिजिटलाइज आहेत. आता तुम्ही आपलीच बाकीचं सोडा, पण आपल्याच इंग्लिश लॅबला जर तुम्ही व्हिजिट केलात तर तुम्ही लक्षात येईल की तुमच्याकडे व्हर्च्युअल ब्लॅक बोर्ड आहे की ज्याच्यावरती तुम्हाला पेन पेन्सिलने लिहायची गरज नाही आहे. सो ज्या पद्धतीने मी एखाद्या कम्प्युटरची स्क्रीन हँडल करतात त्याच पद्धतीने त्याच्यावरती टच करून तुम्ही. सो अशा पद्धतीच्या टेक्निक्सनी काय होतं की मुलांचं एक अट्रॅक्शन तयार होतं. मध्ये एक वेगळी आवड निर्माण होते एज्युकेशनची. सो त्यालाच आपण स्मार्ट क्लासेस असं म्हणतो. देन स्टुडंट रिमेंबर मूवीज बेटर दॅन द लेसन टॉट इन क्लासरूम. आता मी म्हटल्याप्रमाणे की ते बघताना विद्यार्थी बघताना काय करतात त्या गोष्टीकडे, ज्या पद्धतीने एखादा मूवी बघतो त्याच पद्धतीने ऑनलाईन लेक्चर्सकडे, त्या स्मार्ट क्लासेसकडे बघतात. आणि हे तुम्हाला माहिती आहे की लेक्चर्स तुमच्या लेसन जो एखादा टीचर तुम्हाला सेमिनार देतो त्याच्यापेक्षा बेटर एखादा मूवी तुम्ही पाहिल्याच्या नंतर तुमच्या तो मूवी जास्त लक्षात राहतो, चांगल्या पद्धतीने लक्षात राहतो, कारण तुम्हाला तो आवडलेला असतो. आणि हेच होतं की ज्याला स्मार्ट क्लासेस होतात त्याच वेळेस ह्या रेग्युलर लेसन पेक्षा किंवा रेग्युलर लेक्चर पेक्षा तुमच्या अशा पद्धतीचे डिजिटल लेक्चर्स किंवा स्मार्ट क्लासेस तुमचे जास्त चांगल्या पद्धतीने लक्षात राहतात किंवा तुम्ही ते चांगल्या पद्धतीने कॅप्चर करू शकता. देन this type of teaching creates an attention called an interest in them. So e-learning is absolutely better since teaching helps to maintain the students interest and focus by engaging them fully for the entire learning experience. Secondly, from the teacher's point of view, with the arrival of this digital initiative, which is so practical to modern time and friendly to use, teachers can instantly evaluate, assess the learning achieved by their students in his her class. If a concept taught is not understood, then teacher can repeat with greater clarity and emphasis. He or she can identify areas of students' strength as well as weaknesses. This ultimately helps the students for better understanding.
आता काय होतं, की याच्यामुळे फायदा कसा होतो, की आम्हाला टीचर्स लोकांनाही काय होतं, की तुमच्याकडे एक्झॅक्ट आता एखादी गोष्ट आम्हाला तुम्हाला समजवायची असते, की बाबा रिटेल सेक्टर अशा पद्धतीने काम करतं. आम्ही किती जरी ओरडून तुम्हाला सांगितलं, ते तुमच्या लक्षात येणार नाही जोपर्यंत तुम्ही ते प्रॅक्टिकल पाहत नाही. डिजिटल क्लासरूममध्ये कसं होतं, की आता हा जो मागच्या वेळेस जो मी तुम्हाला रिटेल सेक्टर मी सांगितलं, मी तुम्हाला ऑफलाईन शिकवलं. शिकवलं पण मला वाटत नाही, की तुम्हाला बेटर अंडरस्टँड झालं असेल किंवा तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. पण तेच मग काय केलं, मी ज्यावेळेला ओरडून सांगत असं समजलं म्हणून मी काय केलं, की तुम्हाला एक व्हिडिओ प्ले करून दाखवला. ज्यावेळेस तुम्ही तो व्हिडिओ पाहिलात, तेव्हा तुमच्या लक्षात आलं, की रिटेल सेक्टरला एक्झॅक्ट एखादं वर्क कसं चालतं आणि तुम्ही ते इंटरेस्टने पाहिलत कारण एखाद्या मूव्हीप्रमाणे तुम्हाला तो व्हिडिओ होता. सो याचा फायदा मलाही झाला आणि तुम्हालाही झाला. मला हा झालाय, की मला जी कन्सेप्ट तुम्हाला समजवायची होती, ती मी जी तुम्हाला ओरली समजवू शकत नव्हतो, ती मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवून समजवली. त्याच्यामुळे काय झालं, की तुम्हाला ती बेटर अंडरस्टँड झाली, चांगल्या पद्धतीने समजली. सो हा फायदा दोन्हीकडे होतो. स्टुडंट्सलाही होतो आणि आम्हाला टीचर्सलाही होतो. Smart classroom are very much beneficial in teaching learning process in a school. We make use of appeal to audio visual senses of students in using smart board. These smart boards are like a computer screen, which is finally handled by teacher and also be by students to provide active participation. Some of the advantages for smart boards used inside the classrooms are आता याच्यात मी म्हटलं तुम्हाला स्मार्ट बोर्ड्स की आपल्या इंग्लिश लॅबमध्ये आता ऑलरेडी लावलेला आहे. तो कसं काम करतो तर एखाद्या कॉम्प्युटर स्क्रीन प्रमाणे काम करत असतो. तर तुम्ही त्याला टच करून तुम्ही त्याच्यावरती जे आहे तुमचा वर्क आहे तो करू शकता. याचा फायदा मुलांनाही होतो. आता आपल्या कॉम्प्युटर लॅबला तुम्ही बघितलं एक युनिट आहे. त्या युनिट थ्रू तुम्ही तुम्हाला जो कोणता पॉइंट समजत नसेल तर तुमच्याकडे अशा पद्धतीचे हेडफोन्स आहेत. त्या हेडफोन्स वरून तुम्ही इंटरॅक्ट सुद्धा करू शकता त्या प्रोफेसर सोबत. सो हे फायदे होतात. आता या स्मार्ट बोर्डचे ॲडव्हांटेजेस काय आहेत ते बघूयात. फर्स्ट आहे वेट सो फर्स्ट आहे appeal to audio visual senses. By using smart boards in a classroom, we are appealing to both the audio sense and visual senses of students. Learning in such a way is very effective as the information is strongly embedded in kids' mind this way. ऑडिओ व्हिज्युअल सेन्सेस म्हणजे काय? की याच्यावरती ज्यावेळेला मी स्मार्ट बोर्डवरती शिकवत असतो, तेव्हा फक्त तुम्हाला कुठलातरी पिक्चर किंवा ग्राफिक्स दिसतात असं नाहीये. ज्यावेळेला तुम्हाला किंवा फक्त तुम्हाला ऑडिओ ऐकायला येतो असं नाहीये. जर सपोज तुम्हाला ऑडिओ ऐकायला आला आणि मी जर समोर तुमच्या पूर्णपणे ब्लँक स्क्रीन आहे, तरी तुम्ही त्याच्याकडे तेवढे अट्रॅक्ट होणार नाही. किंवा फक्त तुम्हाला समोर पिक्चर्स दाखवतात पण त्याला व्हॉइसच नाहीये. साउंडच नाहीये. अशा वेळेस सुद्धा काय होतं, की तुमचं अट्रॅक्शन तेवढं राहत नाही. सो ह्याच्यामध्ये काय होतं, की तुम्हाला ऑडिओ सुद्धा ऐकायला येतो आणि तुम्हाला व्हिडिओ सुद्धा दिसतो. आणि त्याचमुळे हा एक त्याचा ॲडव्हांटेज आहे स्मार्ट बोर्डचा, की स्मार्ट बोर्डवरती तुम्हाला ऑडिओ व्हिज्युअल दोन्ही सेन्सेस मिळतात. त्याच्यामुळे अपील टू ऑडिओ व्हिज्युअल सेन्सेस हा त्याचा फर्स्ट ॲडव्हांटेज आहे. देन नेक्स्ट नो वेस्टेज ऑफ टाईम. In traditional types of classroom, a lot of time was wasted in drawing diagrams on the black white board. Whereas in smart boards, diagrams are in memory and thus time is utilized more for the active learning part. मी ज्यावेळेला काहीतरी तुम्हाला ब्लॅकबोर्डवरती क्लासमध्ये शिकवत असतो, त्यावेळेस माझा बराचसा टाइम वेस्ट असतो. वेस्ट होत असतो. कारण मी काहीतरी पॉइंट्स लिहिण्यामध्ये माझा वेळ जातो किंवा मी लिहित असताना पाठीमाग मुलांची गडबड होते, ती शांत करण्यात माझा वेळ जातो. सो असं माझा बराचसा ज्यावेळेला माझं ट्रेडिशनल टाईपने मी क्लासरूम चालवत असतो त्यावेळेस मला हे बरेचसे प्रॉब्लेम फेस करावे लागतात. पण काय होतं ज्यावेळेला स्मार्ट क्लासेस मी चालवतो त्यावेळेस मला याची काही गरज नाही कारण मला लागणारे डायग्राम्स मला लागणारे पॉइंट्स ऑलरेडी मी त्या स्मार्ट क्लास किंवा त्या स्मार्ट बोर्डच्या मेमरीमध्ये मी ऑलरेडी सेव्ह केलेले आहेत. सो मला ज्यावेळेस मी प्ले करतो त्यावेळेस ते ऑटोमॅटिक जसं तुमचं पीपीटी वन बाय वन प्ले होत राहतं त्या पद्धतीने मी ते प्ले करत राहतो. त्याच्यामुळे काय होतं की हा रायटिंगचा माझा जो टाइम होता वेस्ट तो कमी झाला. आणि दुसरी गोष्ट की मी लिहित असताना मुलांचं जे अटेन्शन कुठेतरी दुसरीकडे जायचं ते होत नाहीये. मुलं व्यवस्थित अटेंड करतात तो क्लास किंवा व्यवस्थित त्या स्मार्ट बोर्ड कडे बघत असतात किंवा मुलांना त्याच्यात जास्त इंटरेस्ट वाटतो. सो हा एक त्याचा सेकंड ऍडव्हान्टेज, नो वेस्टेज ऑफ टाइम. देन थर्ड वन, नो चाल्क डस्ट.
Some teachers and even frontline students using suffer from chalk dust getting into their eyes and lungs. This had ill effect on health. Using smartboards, we are एलिमिनेटिंग दिस हेल्थ इश्यूज. आता आपण सध्या मार्कर वापरतो. मार्करच्या पूर्वी आपण काय करायचो, तर मार्करच्या पूर्वी आपण खास करून चॉक्स यूज करायचो. म्हणजे चॉक्सचा प्रॉब्लेम काय होतो की या चॉक्समुळे मुलांना किंवा फ्रंट बेंचच्या मुलांना किंवा त्या टीचर्सना खूप सारे प्रॉब्लेम्स यायचे किंवा चॉक्सची जी डस्ट असायची ती त्यांच्या नाकात जायची, कुठेतरी तोंडात जायची, त्याच्यामुळे हेल्थ इश्यूज वगैरे व्हायचे. सो हे सगळे प्रॉब्लेम्स होते कधी ट्रेडिशनल टीचिंग मध्ये. पण आता काय होतं, स्मार्ट बोर्ड्स आल्यामुळे ना तुम्हाला आता सुद्धा मार्करने जरी मी लिहिलं तरी त्या मार्कर माझ्या हाताला त्याची इंक लागते किंवा मग त्याचं कुठेतरी त्याच्यामध्ये सुद्धा केमिकल्स यूज केलेले असतात. कुठेतरी नाही म्हटलं तरी त्याचा सुद्धा हेल्थवरती बॅड इफेक्ट होत असतो. स्मार्ट क्लासला तसं होत नाही. स्मार्ट क्लासला ना तुम्हाला चॉक यूज करायचं, ना तुम्हाला मार्कर यूज करायचं, ना तुम्हाला डस्टर यूज करायचं. जे काय आहे ते स्क्रीनवरती आहे. सो ते बघून तुम्हाला त्याच्यामुळे काय होतं की तुमचे हे स्मार्ट चॉक्स वाचले, मार्कर चॉक मार्कर वाचले की आपोआप तुमचे डस्ट वगैरे तिथे डस्ट वगैरे तुम्हाला दिसणार नाही. डस्ट वगैरे नाही आली तर त्याचा जो बॅड इफेक्ट तुमच्या हेल्थवरती होतो त्याचा तो होत नाही. सो हा एक त्याचा ऍडव्हान्टेज आहे, नो चॉक डस्ट. देन फोर्थ वन, व्हर्च्युअल फील्ड ट्रिप्स. फोर्थ वन काय, व्हर्च्युअल field trips. Students are taken virtually to field trips while teaching. Says a teacher is conveying lesson on desert animals using smart boards. We could give a tour of desert like Sahara or Kalahari to teach this topic. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे याच्यात त्यांनी काय म्हटलं की स्टुडंट्सला एखाद्या अॅनिमलचे जर डिटेल्स द्यायचे आहे तर मग काय करतात, ते एखाद्या अॅनिमलचा व्हिडिओ प्ले करू शकतात. त्याच्याने काय होतं की ज्या पद्धतीने तुम्ही एखाद्या जंगलात जाऊन एखादे प्राणी बघता त्या पद्धतीने तुम्हाला एक तो फील येतो. तुमच्या समोर ऑलरेडी काहीतरी व्हिडिओ प्ले असतात. तुम्ही कुठेतरी जाऊन आज ते व्हिडिओ किंवा त्या अॅनिमल्स बघताय असं एक तुम्हाला फील येतो, की त्याच्यामुळे काय होतं की तुमची ऑटोमॅटिकली एक फील्ड ट्रिप होते. ज्यावेळेला मला त्या मगाशी ज्या पद्धतीने म्हटलं तुम्हाला की तुम्हाला मी ज्यावेळेला रिटेलिंग समजत होतो, रिटेल मार्केटिंग, त्यावेळेस मला एक्झॅक्ट समजलं नाही की एक्झॅक्ट तुम्हाला मी कन्सेप्ट कशी समजू. अशा वेळेस मी काय केलं की तुम्हाला तिथला व्हिडिओ दाखवला. फ्लिपकार्टच्या मी जो स्नॅपडीलचं मी काय केलं तुम्हाला गोडाऊनचा किंवा याचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला. त्याचा फायदा काय झाला की तुम्हाला एक थोडक्यात तुम्ही स्नॅपडीलच्या वेअर हाऊसला व्हिजिट दिल्याप्रमाणे तुम्हाला तिथली सगळी डिटेल्स बघायला मिळाली. मग हा फायदा कोणाला झाला, तर तुमचा एक फील्ड ट्रिप झाल्यासारखं झालं की तुम्ही रिटेलिंग साठी एखाद्या फील्डला स्नॅपडीलच्या एखाद्या वेअर हाऊसला तुम्ही व्हिजिट करून आल्याचं एक तुम्हाला फील आला. सो हेच व्हर्च्युअल फील्ड ट्रिप्स की तुम्हाला याच्यामुळे काय होतं, एक फील्ड ट्रिप, ते फील्ड तुम्ही स्वतः बघून आल्याचा एक फील येतो. सो हा एक त्याचा ऍडव्हान्टेज आहे. देन मार्कर फीचर्स. स्मार्टबोर्ड टीचिंग इज नॉट सी ओनली. We could use special markers to underline or mark an important location while teaching. We can even write on it, make the concept clear. आता याच्या स्मार्टफोन मध्ये आता जसं की पीपीटी म्हटल्यावरती पीपीटीला का प्रॉब्लेम असतो, पीपीटी मध्ये स्मार्टबोर्ड मध्ये हाच फरक असतो. पीपीटी मध्ये तुम्ही ऑलरेडी जे काही तुम्ही सेव्ह केलेलं आहे तेवढंच तुम्हाला बघायला मिळतं. तुम्हाला जर स्वतः तिथे काय राईट करायचं म्हटलं तर म्हणजे ज्यावेळेस तुमचा लेक्चर चालू असेल, लाईव्ह लेक्चरला काहीतरी त्याच्यात लिहायचं म्हटलं तर तुम्हाला तो पुराणे किंवा काहीतरी हायलाइट करायचं म्हटलं तर तुम्हाला ते करता येत नाही. पण याच्यामध्ये स्मार्ट बोर्डला तसं नाही. स्मार्ट बोर्डला ऑलरेडी तुमच्याकडे एक व्हर्च्युअल पेन, एक डिजिटल पेन असतो की त्या पेनने तुम्ही त्याला अंडरलाईन करू शकताय, तुम्ही त्या पेनने तिथे लिहू शकताय. या पद्धतीने तुमचे ऑनलाईन क्लास जे लेक्चर्स आहेत ते तुम्ही अटेंड करू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला इथे काय होतं की एखादा पॉईंट तुम्हाला सवय आपल्याला पडलेली असते काहीतरी लिहायची किंवा काहीतरी हायलाइट करायची, त्याच्याने तुम्हाला चांगलं अंडरस्टँड होऊ शकतं. त्याच्यातला एखादा पॉईंट आहे, मी जे एखादा व्हिडिओ दाखवतोय त्या व्हिडिओमध्ये सुद्धा काहीतरी हायलाइट करण्याजोगं आहे तर मी ते लगेचच तिथे हायलाइट करू शकतो. सो इथे मार्कर सुद्धा अवेलेबल आहेत. या स्मार्ट बोर्ड्स मध्ये किंवा स्मार्ट क्लासेस मध्ये मार्कर सुद्धा अवेलेबल असतात. सो हा एक त्याचा ऍडव्हान्टेज आहे. देन इनबिल्ड लायब्ररी. Smartboard has an inbuilt library in it which enables a teachers to have an instant look at
it in case of requirement. He or she may not have a scan a real library for this. Smartboard has an inbuilt library. Smartboardला काय आहे की त्याची इनबिल्ट लायब्ररी आहे. It enables the teachers to have an instant look at it in case of requirement. आता जर ह्याच्या इनबिल्ट लायब्ररी आहे, जर मला ह्याच्यात एखादा, आता जसं की मी तुम्हाला शिकवताना मला जर एखादा प्रॉब्लेम्स किंवा एखादी कन्सेप्ट जर क्लिअर करायची आहे तुम्हाला, किंवा मला होत नाहीये किंवा मला ती नाही समजली, तर मी काय तुम्हाला सांगतो की वेट, मी तुम्हाला नंतर ते पर्टिक्युलर पॉइंट आहे त्याच्यामध्ये डिटेल नॉलेज घेतो आणि तुम्हाला मी सांगतो. म्हणजे काय की मी जाऊन नंतर लायब्ररीतून एखादा बुक घेणार, त्याच्यातून मी रिफर करणार, नंतर तुम्हाला सांगणार. इथे कसं स्मार्ट बोर्डला इथे तुम्हाला हे असं करायची गरज नाही, कारण ह्याची इनबिल्ड लायब्ररी आहे. तुम्ही डायरेक्टली तिथून ते बुक्स ओपन करू शकता, ते बघू शकता, तिथल्या कन्सेप्ट तुम्ही स्वतःही रीड करू शकता किंवा मुलांनाही दाखवू शकता. सो हा एक फायदा होतो इनबिल्ड लायब्ररीचा. देन लास्ट वन येतं याचं ऍक्टिव्ह लर्निंग. Smartboard leads to active learning process where both the teachers and the students are involved. This leads to strong uh, reinforcement of information in student. Smartboards have many advantages and every classroom should have it for the ease of teaching learning process. Through, I strongly believe that only a strong motivation is the basis of any learning process and can be carried out it in any situation. इथे काय म्हटलंय, स्मार्ट बोर्ड लीड्स ऍक्टिव्ह लर्निंग प्रोसेस वेअर बोथ द टीचर अँड स्टुडंट्स आर इन्व्हॉल्व. इथे काय होतं की ऍक्टिव्ह लर्निंग प्रोसेस होते स्मार्ट बोर्ड्स मध्ये. आता प्रॉब्लेम काय होतो, ज्या वेळेला मी काय होतं की मी क्लासमध्ये लेक्चर्स घेत असतो, त्यावेळेस बरेचशी मुलं आपल्यामध्ये इन्व्हॉल्वच नसतात क्लासरूम मध्ये. फक्त फिजिकली जरी इन्व्हॉल्व असले तरी त्यांचं माइंड कुठेतरी बाहेर असतं. जसं की मी तुम्हाला माहिती आहे, मागच्या वेळेस तुम्हाला शिकवत असताना बरेचसे मुलं लास्ट बेंचला बसून बाहेर खिडकीतून बाहेर बघणं किंवा कोणाशी तरी मजाक मस्ती करणं, कोणतरी मग लास्ट बेंचला कोणतरी बेंच खाली गपचूप बुक्स मध्ये मोबाईल्स वगैरे. सो ह्याच्यामध्ये कसं होतं की ऍक्टिव्ह लर्निंग होत नव्हती. मी माझ्या पद्धतीने मी पूर्णपणे शिकवण्याचा प्रयत्न करतो, पण ज्या मुलांना इंटरेस्ट नाहीये किंवा जे काही मुलं त्याच्यात इंटरेस्ट घेतच नव्हते. पण स्मार्ट बोर्डला तसं होत नाही. स्मार्ट बोर्डला काय होतं की तुम्ही सगळे स्टुडंट्स तर सगळे ऍक्टिव्ह राहतात त्याच्यात, प्लस टीचर सुद्धा ऍक्टिव्ह राहतात. कारण एखादा पॉईंट, सपोज मी आता एखाद्या बुक्स मध्ये एखादा पॉईंट शिकवतोय आणि एखादा पॉईंट आला आणि माझा त्याचा स्टडी नाहीये, तर मी काय करतो, तो स्किप करतोय, नेक्स्ट पॉईंट सुरू करतो. स्मार्ट बोर्डला तसं नाहीये. स्मार्ट बोर्डला तुम्ही ऑलरेडी जे काही टाकलेलं आहे ते तुमच्या बोर्डला समोर दिसतं, त्याच्यामुळे त्या टीचरला सुद्धा तेवढं ऍक्टिव्ह राहणं गरजेचं आहे. सो टीचर आणि स्टुडंट दोन्ही इथे काय होतात की ऍक्टिव्हली पार्टिसिपेशन देतात त्यांचं. आणि हा ऍक्टिव्ह लर्निंग म्हणून ह्या पॉइंटला म्हटलं ऍक्टिव्ह लर्निंग, आणि हा याचा एक ऍडव्हान्टेजेस आहे. देन आपला जो नेक्स्ट पॉइंट आहे तो बघूया. त्याच्यानंतर येतं मोबाईल कॉमर्स और एम कॉमर्स. एम कॉमर्स is the buying and selling of goods and services through handheld devices such as cellular telephone and PDAs, laptop computers, messaging or page devices, and handheld computers such as palm tops, tablets, PCs, etc. M-commerce enables users to access the internet without needing to find a place to plug in. M-commerce applies to online financial transactions, shopping, or the electronic transfer of funds using mobile devices. It has the capability and the potential to have all the benefits of B2B, business to business or business to consumer applications. M-commerce is based on wireless application protocol, WAP technology. आता एम कॉमर्स म्हणजे काय, तर एम कॉमर्स म्हणजे मोबाईल कॉमर्स. मोबाईल कॉमर्स मध्ये जरी याला मोबाईल कॉमर्स म्हटलं असलं तरी मोबाईल कॉमर्स मध्ये मग कोणकोणते डिव्हायसेस येतात त्याच्यात, तुमचे टेलिफोन किंवा तुमचा मोबाईल्स, तुमचा लॅपटॉप, तुमचा पीसी किंवा तुमचा टॅबलेट्स, या सगळ्या गोष्टी येतात. पण काय म्हटलं याला की ह्याला मोबाईल कॉमर्स कधी म्हणू शकताय, ज्यावेळेस हे याला लागणारे इंटरनेट हे कोणत्याही वायरने कनेक्ट नसेल. मीन्स काय की हे तुमच्या वायफायने कनेक्ट असलेलं इंटरनेट, म्हणून याला खाली म्हटलेलं आहे की एम कॉमर्स बेस्ड ऑन. एम कॉमर्स कशाच्या वरती बेस आहे, वायरलेस ऍप्लिकेशन प्रोटोकॉल की वायरलेस ऍप्लिकेशन. याच्यामध्ये कोणतेही ऍप्लिकेशन वायर थ्रू चालत नाही, सो वायरलेस ऍप्लिकेशन प्रोटोकॉल थ्रू चालतं. मग या एम कॉमर्स वरून तुम्हाला काय काय करता येतं,
किंवा मोबाईल कॉमर्स म्हणून तुम्ही काय काय करता. सो एम कॉमर्स अप्लायज टू ऑनलाईन फिनान्शियल ट्रान्झॅक्शन किंवा ऑनलाईन फिनान्शियल ट्रान्झॅक्शन याच्यावरून करू शकताय. शॉपिंग ऑर द इलेक्ट्रॉनिक ट्रान्सफर ऑफ फंड युझिंग मोबाईल डिव्हाइसेस. मोबाईल डिव्हाइसेस वरून शॉपिंग करू शकता किंवा फंड ट्रान्सफर, ऑनलाईन फंड ट्रान्सफर करू शकताय. इट हॅज अ कॅपेबिलिटी अँड पोटेन्शियल टू हॅव ऑल द बेनिफिट्स ऑफ. त्याच्यामध्ये तुम्ही बिझनेस टू बिझनेस जे काही ई कॉमर्स आहे, बिझनेस टू बिझनेस कॉमर्स याच्यावरून चालवू शकताय किंवा बिझनेस टू कंझ्युमर ई कॉमर्स सुद्धा तुम्ही याच्यावरून चालवू शकताय. कशा थ्रू, तर एखाद्या ऍप्लिकेशन यूज करून. सो यालाच म्हटलं जातं मोबाईल कॉमर्स. देन अकॉर्डिंग टू वेब एजन्सी 2001, M-commerce is the use of information technologies. आता वेब एजन्सी थ्रू 2001 ला वेब एजन्सीने एम कॉमर्सची डेफिनेशन दिलेली आहे. तर बघूयात आपण काय आहे ती. एम कॉमर्स इज द यूज ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी अँड द कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी फॉर द पर्पज ऑफ मोबाईल इंटिग्रेशन ऑफ डिफरंट व्हॅल्यू चेन अँड बिझनेस प्रोसेस अँड फॉर द पर्पज ऑफ मॅनेजमेंट ऑफ बिझनेस रिलेशनशिप्स. काय म्हटलंय, एम कॉमर्स इज द यूज ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. एम कॉमर्स म्हणजे काय की इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा यूज अँड आणि कम्युनिकेशन टेक्नॉलॉजीचा यूज. म्हणजे काय, फक्त इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी नाही तर कम्युनिकेशन आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा यूज करून फॉर द पर्पज ऑफ मोबाईल इंटिग्रेशन ऑफ डिफरंट व्हॅल्यू चेन. मोबाईल यूज थ्रू वेगवेगळ्या चेन किंवा चेनचे वेगवेगळे बिझनेस म्हणा चालवण्यासाठी किंवा वेगवेगळे ऍप्लिकेशन चालवण्यासाठी अँड बिझनेस प्रोसेस चालवण्यासाठी फॉर द पर्पज ऑफ मॅनेजमेंट ऑफ बिझनेस रिलेशनशिप. बिझनेस रिलेशनशिप मॅनेज करण्यासाठी एखाद्या मोबाईलचा यूज करून त्याच्यामध्ये एखाद्या मोबाईलचा आयटी साठी किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीसाठी किंवा कम्युनिकेशन टेक्नॉलॉजीसाठी यूज ज्यावेळेला केला जातो तेव्हा त्याला म्हटलं जातं एम कॉमर्स. इन सिंपल वर्ड्स, एम कॉमर्स मीन्स ई-कॉमर्स बिझनेस प्रोसेस अँड मॉडेल्स कॅरिड आउट ऑन मोबाईल टर्मिनल. काय म्हटलंय, एम कॉमर्स म्हणजे काय, ई कॉमर्स बिझनेस प्रोसेस. ई कॉमर्सची बिझनेस प्रोसेस फक्त ती काय कशा थ्रू केली जाते, अँड मॉडेल प्रोसेस आणि मॉडेल, ई कॉमर्स बिझनेस प्रोसेस आणि मॉडेल कॅरिड आउट ऑन मोबाईल टर्मिनल्स. मोबाईल थ्रू केली जाणार ई कॉमर्स किंवा प्रोसेस किंवा ई कॉमर्स मॉडेल्स म्हणजेच एम कॉमर्स. बेसिकली 3 टाइप ऑफ एम कॉमर्स ट्रान्झॅक्शन आर carrier based, that includes carrier's billing system for purchasing with wireless device. Credit card based transaction in which users save their credit card data on their mobile phones, and financial services based transaction which involves transfer of money between accounts through wireless transaction. So therefore m-commerce can be defined as e-commerce activity conducted over wireless network through mobile devices. आता याच्या मध्ये काय म्हटलंय की एम कॉमर्स चे 3 टाइप्स आहेत. कोणतं, कॅरियर बेस्ड दॅट इन्क्लूड्स कॅरियर बिलिंग सिस्टम फॉर पर्चेसिंग विथ वायरलेस डिव्हाइसेस. काय बिलिंग सिस्टम, एखादं प्रोडक्ट परचेस करायचे, एखादी सर्व्हिस परचेस करायचे तर वायरलेस डिव्हाइसेसचं काम करतं. क्रेडिट कार्ड बेस्ड ट्रान्झॅक्शन इन विच, आता याच्यामध्ये क्रेडिट कार्ड बेस्ड ट्रान्झॅक्शन म्हणजे काय, तर तुमच्या क्रेडिट कार्डची किंवा डेबिट कार्डची जी काही इन्फॉर्मेशन आहे, नंबर आहे, ते तुमच्या मोबाईलला ऑलरेडी सेव्ह करून ठेवायचं. मग ज्यावेळेस तुम्हाला एखादा प्रोडक्ट परचेस केल्याच्या नंतर त्याचं बिल करायचं तर पेमेंट करायची वेळ येते, त्यावेळेस तुम्हाला ते क्रेडिट कार्ड जवळ असणं किंवा डेबिट कार्ड जवळ असणं गरजेचं नाहीये. तुम्ही डायरेक्टली तुमचं फक्त ओटीपी तुमच्या मोबाईलला येतो, तो ओटीपी टाकून तुम्ही त्याच क्रेडिट कार्डचे त्याचे डिटेल्स ऑलरेडी तुमच्या मोबाईलला सेव्ह आहे त्याच्यावरून तुम्ही पेमेंट करू शकताय. Save their credit card data and their mobile phones and financial services based transaction which involves transfer of money between. त्याच्यानंतर तुम्ही पेमेंट ट्रान्सफर सुद्धा ऑनलाईन त्याच्या थ्रू करू शकताय. सो देअरफॉर एम कॉमर्स कॅन बी डिफाईन ॲज, मग त्याच्यामुळे काय होतं की एम कॉमर्सला काय म्हटलं जातं, एनी ई कॉमर्स ऍक्टिव्हिटी कंडक्टेड ओव्हर वायरलेस नेटवर्क थ्रू मोबाईल डिव्हाइसेस. एनी ई कॉमर्स ऍक्टिव्हिटी कंडक्टेड ओव्हर वायरलेस नेटवर्क. ई कॉमर्सच्या कोणत्याही ऍक्टिव्हिटीच्या वायरलेस नेटवर्क थ्रू ज्या वेळेला हँडल केल्या जातात त्यावेळेस त्याला काय म्हटलं तर एम कॉमर्स. इट इज द एक्सचेंज ऑफ इन्फॉर्मेशन, गुड्स अँड सर्व्हिसेस थ्रू द यूज ऑफ मोबाईल टेक्नॉलॉजी. याच्यातून काय होतं, एक्सचेंज ऑफ इन्फॉर्मेशन, माहितीची देवाणघेवाण. म्हणजे इन्फॉर्मेशन जी आहे ती समोरच्याला देणं किंवा त्याच्याकडून घेण्याचं काम. गुड्स अँड सर्व्हिसेस थ्रू द यूज ऑफ मोबाईल टेक्नॉलॉजी, किंवा गुड्स अँड सर्व्हिसेस सुद्धा एक्सचेंज करणं, माझ्याकडच्या वस्तू तुम्हाला देणं किंवा तुमच्या जसं क्विकर वगैरे जे आता चालू आहे परचेसिंग, किंवा तुम्ही एखादा प्रोडक्ट परचेस केलं त्याला तुम्ही ऑनलाईन पैसे देताय तर तुम्हाला ऑनलाईन प्रोडक्ट देतोय. सो हे जे एक्सचेंजिंग आहे हे कशा थ्रू चालतं, मोबाईल टेक्नॉलॉजी, यूज ऑफ मोबाईल टेक्नॉलॉजी, की त्याला सुद्धा एम कॉमर्स म्हटलं जातं.
It is the use of mobile device connected through the wireless network to simplify and implement daily economic activities such as product searching, price determination, negotiation, कॉन्ट्रॅक्ट सेटलमेंट, पेमेंट अँड डिलिव्हरी शिपमेंट्स. आता मोबाईल थ्रू तुम्ही काय करू शकता, तर तुमच्या इकॉनॉमिकली मोबाईलला जस्ट लाईक तुमच्या इकॉनॉमीच्या डिटेल्स, इकॉनॉमी सध्या इकॉनॉमीच्या काही ज्या डिटेल्स आहेत त्या तुम्हाला मोबाईल्सवरती मिळतात. तुम्ही मोबाईल थ्रू निगोशिएट करू शकताय, कॉन्ट्रॅक्ट सेटलमेंट करू शकताय, पेमेंट करू शकताय किंवा डिलिव्हरी किंवा शिपमेंटचे डिटेल्स सुद्धा तुम्हाला त्याच्यावरून मिळतात. म्हणजेच काय, किंवा प्रोडक्ट सर्चिंग सुद्धा तुम्ही करू शकता, तुम्हाला हवा असलेलं प्रोडक्ट. सो या सगळ्या जे मोबाईल थ्रू होणाऱ्या ऍक्टिव्हिटीज आहेत, थोडक्यात मोबाईल थ्रू होणाऱ्या ई कॉमर्सला किंवा वायरलेस नेटवर्क थ्रू होणाऱ्या ई कॉमर्सला एम कॉमर्स म्हटलं जातं. आता एक्झाम्पल ऑफ एम कॉमर्स, आता एम कॉमर्सचे काही एक्झाम्पल्स त्यांनी दिलेले आहेत, बघूयात. एअरलाईन्स अँड ट्रेन इन्क्वायरीज. आता मध्यंतरी ट्रेनने एक नंबर काढला होता 103 काहीतरी की 132 असं काहीतरी होतं, मला तर एक्झॅक्ट माहिती नाही, की ज्याच्या थ्रू तुम्ही तुमची ट्रेन कुठे आले, कोणत्या ठिकाणी आहे हे ट्रॅक करू शकता. प्लस आता व्हेर इज माय ट्रेन सारखे ऍप निघालेले आहेत की त्याच्या थ्रू तुम्ही ट्रेन चे स्टेटस जे आहे की करंट स्टेटस ट्रेनचा तो ट्रॅक करू शकताय. तुमचे तिकीट बुकिंग करू शकता आयआरसीटी सारख्या ह्याच्या. एअरलाईनचे सुद्धा तुमचे ऍप्स आहेत, त्याच्यात तुम्ही एअरलाईन्स बुक करू शकताय. सो हे जे ऍप्स आहेत ते एम कॉमर्स थ्रू मोबाईल थ्रू तुम्ही चालवू शकताय. रिझर्वेशन रिलेटेड इन्क्वायरी, ते आता म्हटलं तुम्हाला, इन्क्वायरी अबाउट एअरलाईन तिकीट्स ते सुद्धा होऊ शकतं. स्टॉक मार्केट कंडिशन, स्टॉक मार्केटचे सुद्धा ऍप्स अवेलेबल आहेत. स्टॉक मार्केटला कोणत्या कंपनीच्या आता किती शेअर्स आहेत, कोणत्या शेअर घसरले, ते सगळं तुम्हाला ऑनलाईन मोबाईल थ्रू बघायला मिळतं. डाउनलोडिंग रिंगटोन्स, MP3 म्युझिक ETC अँड प्लेइंग फॉर देम. आता MP3 व्हिडिओ, MP3 म्युझिक किंवा रिंगटोन्स तुम्हाला ऑनलाईन डाउनलोड करता येतात. प्लस आता खूप साऱ्या ऍप्लिकेशन्स जसे अमेझॉन सारखे वगैरे ऍप्लिकेशन आहेत, त्यांनी स्वतःचे म्युझिक ऍप्लिकेशन सुद्धा काढलेले आहेत. गाना.com आहे, किंवा अमेझॉन म्युझिक म्हणून आहे, की ज्याच्या थ्रू तुम्हाला खूप सारे म्युझिक ऑनलाईन ऐकायला मिळतात. देन अलर्ट ऑन हँडल डिव्हाइस सच एज पेमेंट ऑफ बिल, सेव्हिंग बँक्स अलर्ट ETC. आता तुम्हाला मोबाईल थ्रू तुम्हाला सगळे नोटिफिकेशन मोबाईल्स वरती बँकेचे मिळतात, की ज्याच्यामुळे काय होतं की तुम्ही अलर्ट राहता त्याच्याविषयी, की बँक तुमचं कोणताही जरी आज ट्रान्झॅक्शन एखादा करायला गेला, तुम्ही कोणतेही ट्रान्झॅक्शन तुमचं ऑनलाईन झालंय किंवा ऑफलाईन झालं, तरी त्याचे तुम्हाला अलर्ट नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल्सला मिळत असतात. तर ऑनलाईन गेम्स मेंबरशिप, तुम्हाला ऑनलाईन गेम खेळता येतात, मग त्याच्यासाठी लागणारा प्रीमियम वगैरे तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करता येतं. सीडी किंवा डीव्हीडी, पूर्वी कसं होतं की सीडी डीव्हीडी तुम्ही ऑनलाईन परचेस करायचं म्हणजे तुम्ही एखादी ऑनलाईन सीडी विकत घेतली, तर ती सीडी, जसं की मी मध्यंतरी एक ऑटोकॅडची सीडी विकत घेतली होती ऑनलाईन. आता तुम्ही म्हणाल ऑनलाईन सीडी कशी विकत घेतली, मी सीडी ऑनलाईन घेतली, सीडी माझी ऑनलाईन आली सुद्धा, पण त्या सीडी मध्ये लागणार जर लायसन की होती, ती मात्र त्यांनी मला मेलवरती पाठवली ऑनलाईन. कारण ती सीडी तरी माझ्यापर्यंत आली, जोपर्यंत ती लायसन की टाकत नाही तोपर्यंत सीडी वर्क करू शकत नाही. सो म्हणून त्याला म्हटलं होतं की ऑनलाईन परचेसिंग ऑफ सीडी और डीव्हीडी. परचेसिंग मूवी तिकीट सुद्धा आज तुम्ही ऑनलाईन करताय, पेटीएम थ्रू करताय, बुक माय शोरूम करताय, ते करता येतं. हॉटेल बुकिंग सुद्धा तुमचं ऑनलाईन होतं. सो एक्झाम्पल्स ऑफ एम कॉमर्स मध्ये एवढा सगळ्या ऍक्टिव्हिटी, याच्यापेक्षाही आणखी ऍक्टिव्हिटी, जास्त ऍक्टिव्हिटीज आहेत ज्या तुम्हाला एम कॉमर्स थ्रू करता येतात. देन येतं बेनिफिट्स ऑफ एम कॉमर्स. M-commerce is simply an e-commerce over mobile phones or B2C transaction by using a mobile phones. The scalability and easy availability and faster speed has made M-commerce popularized and the first choice of mobile users to perform the e-commerce transaction. The benefits of M-commerce are the following. आता याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की मोबाईल थ्रू बऱ्याचशा गोष्टी खूप फास्ट झालेल्या आहेत आणि इझी झालेल्या आहेत, आणि या अशा गोष्टींमुळे मोबाईल्सला किंवा मोबाईल्स कॉमर्स, एम कॉमर्सला जास्त व्हॅल्यू आले. मग या एम कॉमर्सचे बेनिफिट्स काय काय आहेत ते आपण आता बघूयात. फर्स्ट वन आहे, buyers can access the online product catalogs and buy the product of their choice as they can on a computer. Buyers can access the online product catalogs.
आता तुम्ही Amazonला गेल्याच्या नंतर Amazonला तुम्हाला जी वस्तू पाहिजे ती तुम्ही ओपन करू शकता. तो प्रॉडक्ट ओपन करू शकता. मग ते एक प्रॉडक्ट ओपन केला तर तुम्हाला एकच येत नाही, तर त्यासारखे असणारे सिमिलर प्रॉडक्ट भरपूर सारे दाखवले जातात. मग तुमच्यासमोर एक कॅटलॉग ओपन होतं आणि त्या कॅटलॉगमधून तुम्हाला चूज करायचं की तुम्हाला एक्झॅक्ट कोणता प्रॉडक्ट घ्यायचा. मग तुम्ही त्याचं त्याचे सगळे डिटेल्स बघून नंतर तुम्हाला ठरवायचं की याच्याबद्दल मी कोणता घेऊ शकतो. तर तुमच्या चॉईसने तुम्ही तो सिलेक्ट करू शकता. सो त्याच्यामुळे याला काय म्हटलं बेनिफिट्स मिळालेले आहेत. Then companies. Companies can display product on websites and buyers select the product through the mobile phones and other handles. आता याच्यामध्ये सेकंड वन आहे कंपनीज. आता बऱ्याचशा वेळा काय होतं की मला एखादा प्रोडक्ट घ्यायचा असेल तर मी ऑलरेडी ठरवलेलं असतं की मला याच कंपनीचं प्रोडक्ट पाहिजे. मग मी त्या कंपनीचं जर मग मी त्या कंपनीचं जर नाव त्याच्यावरती टाकलं, तर काय होतं की त्या पर्टिक्युलर कंपनीचे प्रोडक्ट मला सर्च होतात, कॅटलॉग ओपन होतं आणि मग त्याच्यातून मी सिलेक्ट करू शकतो मला कोणता घ्यायचा आहे. जसं की मला जर एखादा प्रोडक्ट विकत घ्यायचं लाईक हेडफोन्स, तर मला हेडफोन्समध्ये एखाद्या कंपनी JBLचं नाव चांगलं माहिती आहे. सो JBL हेडफोन्स म्हणून मी टाकलं, तर JBL मध्ये सुद्धा जेवढ्या कॅटेगरीचे हेडफोन्स असतील तेवढ्या सगळ्या ओपन होतात. त्यातून मला सिलेक्ट करता येतं की मला कोणता हेडफोन घ्यायचा आहे. सो हे तुम्ही मोबाईल थ्रू करू शकता. देन प्रोव्हायडर वायडर ग्लोबल रीच. आता याच्यावर काय होतं की मी ज्यावेळेला एखादा प्रोडक्ट कॉमर्स थ्रू एखादा ज्यावेळेला काहीतरी सिलेक्ट करतो त्यावेळेस ते फक्त इंडियन येत नाही, तो ग्लोबल म्हणजे वर्ल्ड वाईड कुठल्याही याच्यातून मला ते प्रोडक्ट दिसू शकतं. सो मी तिथून सुद्धा ते मागू शकतो. प्रोव्हायडर वाईड ग्लोबल रिच की ह्याच्यात जो प्रोव्हायडर आहे तो जगामध्ये कोणत्याही ठिकाणाहून असू शकतो. देन रिड्युसेस ट्रान्झॅक्शन कॉस्ट. आता मी तुम्हाला म्हटले की माहिती आहे तुम्हाला मी मागेही सांगितलेलं आहे की ज्यावेळेला ऑनलाईन तुम्ही प्रोडक्ट घेता तेव्हा मधले टॅक्सेस जे असतात ते फार कमी होतात. त्याच्यामुळे तुमचं ट्रान्झॅक्शन कॉस्ट जे आहे ती कमी पडते. देन स्ट्रीमलिंग बिझनेस प्रोसेसेस. आता याच्यामध्ये काय होतं की बिझनेस प्रोसेस जी आहे ती सुद्धा खूप इझिली आणि ट्रान्सपरंट राहते. की त्याच्यामुळे कसं होतं की तुमच्या मधले चार्जेस काहीतरी वेगळे आहेत, म्हणजे हाईट चार्जेस केलेले आहेत, ते इथे तशा पद्धतीने जी तुम्हाला प्राइस दाखवली जाईल तीच प्राइस तुम्हाला तिथे पेड करावी लागते. साऊंड द क्लॉक वर्किंग 24/7. इथे 24 तास तुमचं ऑनलाईन बिझनेस किंवा कॉमर्स किंवा ई-कॉमर्स 24 तास अवेलेबल असतं. इथे तुम्हाला कोणत्याही पद्धतीने कधी जसं की आपल्या इथे सकाळी 9 ते संध्याकाळी 9 असे ट्रेडिशनल शॉप चालतात. त्या पद्धतीने इथे इथे 24/7 तुमचे शॉप्स किंवा ऑनलाईन ट्रान्झॅक्शन चालू राहतात. देन कॉम्पिटिटिव्ह प्राइसिंग. इथे काय असं होतं की मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे की ज्या वेळेला तुम्ही एखाद्या प्रोडक्टची कंपनी एखादं प्रोडक्ट सर्च करता तेव्हा खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला दिसतात, कॅटलॉग दिसतात. मग तिथे होतं कसं की तुम्हाला लागणारे प्रोडक्ट जे आहेत त्याचे प्राइसिंग मध्ये सुद्धा डिफरन्स तुम्हाला बघायला मिळतात वेगवेगळ्या कंपनीच्या. वेगवेगळे सपोज एकाच कंपनीचं एखादा प्रोडक्ट दोन वेगवेगळ्या वेबसाईटला सुद्धा वेगवेगळ्या प्राइसेस दाखवतो. सो इथं होतं काय की कॉम्पिटिटिव्ह प्राइसिंग मिळतात तुम्हाला. सो तुम्हाला याच्यामध्ये कमी जास्त प्राइसिंग मिळतात आणि त्याच्यातून तुम्हाला चूज करता येतं. देन ग्रेटर फ्लेक्झिबिलिटी इन ऍक्सेसिंग द इन्फॉर्मेशन थ्रू पर्सनलाइज मोबाईल एन्व्हायरमेंट. आता याच्यामध्ये ग्रेटर फ्लेक्झिबिलिटी इन ऍक्सेसिंग द इन्फॉर्मेशन थ्रू पर्सनलाइज मोबाईल एन्व्हायरमेंट. आता इथे तुम्हाला प्रत्येक वेळेस जी इन्फॉर्मेशन आहे ती तुमची फ्लेक्झिबल राहते. कारण ह्याच्यामध्ये ऑनलाईन असल्यामुळे प्रत्येक वेळेस ते अपडेट होत राहतं. त्याच्यामुळे याची जी इन्फॉर्मेशन आता आहे ती नेक्स्ट थोड्या वेळाने असेल असं नाही. मोबाईल एन्व्हायरमेंट नुसार त्याची ग्रेटर फ्लेक्झिबिलिटी किंवा याची थोडक्यात तिथली इन्फॉर्मेशन जी आहे ती फ्लेक्झिबल राहते. रिड्युसिंग टाइम टू ऑर्डर. आता याच्यामध्ये कसं एखादा प्रोडक्ट तुम्ही ऑर्डर केला तर विदिन सेकंड मध्ये ती ऑर्डर जाते, तुम्हाला लगेच मेसेज येतो तुमची ऑर्डर प्लेस केले, तिथून लगेचच ऑर्डर प्लेसिंगला सुरू होते. सो तुमची जी ऑर्डर प्लेस करायची जी टाइम आहे तो तुमचा काय होतो इथे रिड्यूस होतोय. सो असे यूज ऑफ अनलिमिटेड यूज ऑफ ग्राफिक्स. याच्यामध्ये तुम्ही ऑनलाईन ज्या वेळेला काहीतरी परचेस करताय त्यावेळेस याच्यामध्ये ग्राफिक्स किंवा तुमचं प्रोडक्ट त्याचे फोटोज त्याचे व्हिडिओज हे तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने पाहायला मिळतात. ते प्रोडक्ट जरी तुम्हाला फिजिकली हँडल करायला नाही मिळत नसेल तरी तुम्हाला त्याच्यामधल्या सगळ्या त्याचे डिझाईन्स वगैरे सगळं ऑनलाईन बघायला मिळतं ग्राफिक्स थ्रू. सो याच्यानंतर येतं ट्रेंड्स इन एम कॉमर्स. For many consumers, their mobile phones are their primary source for information.
According to Mary Meeker latest internet trends report, for many consumers, their mobile phones are their primary source for information. According to Meeker's latest internet trends report, they reach for their phones on average 150 times per day. These statistics present enormous opportunities for retailer to harness the unique power and influence of mobile. As retailer continue incorporating mobile as an effective channel to connect with their loyal customer, marketer must understand these five emerging mobiles e-commerce ट्रेंड. आता याच्यामध्ये काय होतं की ट्रेंड्स इन एम कॉमर्स. एम कॉमर्सला ट्रेंड्स का कशामुळे आला, जसं मी मध्यंतरी तुम्हाला सांगितलं, मला बाकीचं माहिती नाही, पण इंडियामध्ये एका सर्वेमध्ये असं लक्षात आलं की इंटरनेट यूज करणारे सगळ्यात जास्त पॉप्युलेशन इंडियामध्ये आहे. परंतु इंडियामध्ये मोबाईल इंटरनेट यूज करणारं पॉप्युलेशन जे आहे त्यातले 80% पॉप्युलेशन हे मोबाईलवरती इंटरनेट यूज करतं. दुसरी गोष्ट, मोबाईलवरती इंटरनेट यूज करणारं पॉप्युलेशन सुद्धा इंडियामध्ये सगळ्यात पुऱ्या वर्ल्ड मध्ये इंडियामध्ये सगळ्यात जास्त आहे. सो हा एक ट्रेंड असू शकतो सो एम कॉमर्सला. त्याच्यानंतर आता याच्यात त्यांनी काही 5 ट्रेंड्स दिलेले आहेत एम कॉमर्सचे, ते आपण वन बाय वन बघूया. फर्स्ट वन आहे मोबाईल वॉलेट इव्हॉल्युशन. The focus will be on the mobile wallet objects, mobile coupons, loyalty cards, boarding passes, event tickets. It is an user experience. Passbook has proven to be effective channels for marketers to connect with their consumers. Google's announcement of Google Wallet objects show focus on the user's experience rather than the backend technology. Passbook will continue to evolve by adding new features that allow users to share offers more easily with friends. आता याच्यामध्ये काय होतं की तुम्हाला मोबाईल वॉलेट्स, तर सध्या ट्रेंड्स काय मिळालं, मोबाईलला मोबाईल वॉलेट्स ऍप आले. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही पेटीएम म्हणू शकता, गुगल पे म्हणा, त्याच्यानंतर तुमचं फोन पे असेल, किंवा आणखी अमेझॉन पे असेल, असे बरेच सारे पेमेंट ऍप, भीम असेल, असे बरेच सारे पेमेंट्स ऍप आले. ऍप म्हणण्यापेक्षा त्याला मोबाईल वॉलेट म्हटलं जातं. असे मोबाईल वॉलेट्स आले. त्याच्यामध्ये तुम्ही 2 पद्धतीने ट्रान्झॅक्शन करू शकता. एक तर तुम्ही त्याच्या थ्रू, त्या ऍप थ्रू डायरेक्ट तुमच्या बँकेतून ट्रान्झॅक्शन करू शकता, किंवा त्या ऍपला तुम्ही तुमचे जे काही जी काही अमाऊंट आहे ती ऍड करू शकताय. आता ती त्या बँकेत त्याच्या, आता ह्या प्रत्येक ऍपला त्याचं एक वेगळं सेपरेट पासबुक राहतं. तुम्ही कधी बघितलं का मला माहिती नाही. त्या पासबुक मध्ये तुम्हाला तुमच्या लास्ट सगळ्या ट्रान्झॅक्शन दिसतात. तुमचा अकाउंट बॅलन्स सुद्धा तुम्हाला त्या याच्यामध्ये बघता येतो. सो या मोबाईल वॉलेटमुळे काय झालं की तुम्हाला कुठेही असं, तुम्ही कोणत्याही ठिकाणी असं, तुमच्याकडे तुमचा अगर, जर तुमच्याकडे तुमचा मोबाईल नाहीये, जर तुमच्याकडे तुमचं वॉलेट नाही आहे, तरी तुम्हाला प्रॉब्लेम नसतो. तुम्ही तुमच्या मोबाईल थ्रू डायरेक्टली पेमेंट करू शकताय. सो ह्या गोष्टीमुळे फर्स्ट रिझन हे आहे मोबाईल वॉलेट इव्हॅल्युएशन, की त्याच्यामुळे एम कॉमर्सला ट्रेंड्स मिळाला. देन सेकंड, लॉयल्टी अँड resurgence. Marketers can now deliver mobile loyalty cards, related rewards, points, status, and reward certificates directly to customer phones. These drivers average visit per customer and extend the overall lifespan of the customer relationship. Customers expect loyalty programs to be mobile friendly, allowing them to earn and save points to their smartphones in real time. To date, most mobile wallet users has been focused on offer and boarding passes. Marketers will realize how effective the mobile wallet can be when it comes to loyalty. आता इथे लॉयल्टी दिली जाते. लॉयल्टी म्हणजे काय, तुम्ही एखादा पेमेंट जर केला, ऑनलाईन एखादा पेमेंट केल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यानंतर काही स्क्रॅच कार्ड मिळतात, काही वेळेस तुम्हाला कॅशबॅक मिळतो, काही वेळेस तुम्हाला काय होतं की पॉइंट्स मिळतात काही. त्या पॉइंट्स थ्रू सुद्धा तुम्हाला पुढे जाऊन एखाद्या प्रोडक्टच्या परचेसिंग मध्ये डिस्काउंट सुद्धा मिळतं. सो अशा पद्धतीने वेगवेगळे ऑफर्स तुम्हाला अवेलेबल होतात. लॉयल्टी वेगवेगळ्या दिल्या जातात, की ज्याच्यामुळे काय होतं की तुम्हाला असं रेग्युलर कॅश पेमेंट करण्यापेक्षा मोबाईल वॉलेट थ्रू पेड केल्याने तुमचे फायदे होतात. सो ह्या गोष्टीमुळेच काय होतं की या लॉयल्टी कार्ड्समुळे तुमचं ऑनलाईन पेमेंटचं किंवा मोबाईल पेमेंट किंवा मोबाईल कॉमर्सचं जे यूज करण्याचं प्रमाण आहे ते वाढत चाललेलं आहे.
देन in-store personalization. काय होतं in-store personalization. Apps will become personalized and apps will become personalized and more helpful in store and will adapt based on customers' location. For example, if a consumer has a retailer app, the app experience will change once he or she enters a store. The app transforms into an in-store locator with a map of their stores, alerting customers where items are located. The apps can also suggest products based on customers' preferences, provide mobile coupons, and information about location-specific sales and events. आता इथे काय होतं इन स्टोअर पर्सनलायझेशन म्हणजे ज्यावेळेला तुम्ही तुमच्या मोबाईलला एखादा ऍप रिटेलर ऍप डाउनलोड करताय त्यावेळेस ऑटोमॅटिकली तुमचं लोकेशन ट्रॅक केलं जातं आणि त्या लोकेशन थ्रू तुमच्या जवळ असणाऱ्या स्टोअर मधल्या ऑफर्स किंवा तिथे असणारे काही सेल नवीन सेल हा तुम्हाला ऑटोमॅटिकली त्याची नोटिफिकेशन पाठवत राहतो. सो त्याच्यामुळे काय होतं की ऍप थ्रू तुम्हाला पर्सनलाइज इन्फॉर्मेशन तुमची मिळत राहते. प्लस तुम्ही आता बऱ्याच वेळा मला माहिती नाही थोडंसं याच्या बाहेर जाऊन बघूयात. गुगल मॅप कधी यूज केलात का? तुम्ही एखाद्या रोडने फिरताय आणि तुम्हाला जवळ एखादं शॉप माहिती नाहीये. अशा वेळेस तुम्हाला सपोज तुम्ही मुंबईत एखाद्या ठिकाणी गेलात. मुंबईत आपण रेग्युलर नाही आहोत. आपण गावच्या ठिकाणी रेग्युलर फिरतोय आपल्याला दुकानं प्रत्येक माहिती आहेत. मुंबईत माहिती नाही. असेच गेलात तुम्हाला एखादं गिफ्ट हाऊस किंवा गिफ्ट शॉप तुम्हाला सर्च करायचंय तर तुम्ही जर गुगल मॅपला सर्च केलं गिफ्ट शॉप नियर मी म्हटल्याच्या तुमचं लोकेशन ट्रॅक करून ऑटोमॅटिकली तुमच्या जवळ असणारे सगळे गिफ्ट शॉप्स तुम्हाला दाखवले जातात. सो हा काय होतोय की यालाच आपण काय बोलतो पर्सनलायझेशन. इन स्टोअर पर्सनलायझेशन म्हणजेच तुमच्या जवळचे स्टोअर्स वगैरे तुम्हाला लोकेट केले जातात त्यांच्यामध्ये राहणारे ऑफर्स तुम्हाला सांगितले जातात सेल्स तुम्हाला. सो या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं की रिटेलर्सला ह्या एम कॉमर्सला ट्रेंड मिळत चाललाय. देन फोर्थ वन रिटेलर विल embrace द connected shoppers. Retailers that have feared show roaming and loss of control with connected shoppers will reverse course and start engaging them directly through their mobile phones. Mobile customers are recognized as one of the most loyal retailers that have feared show roaming and loss of control with connected shoppers will reverse course and start engaging them directly through their mobile phones. Mobile customers are recognized as one of the most loyal consumers groups and therefore need to be treated differently. Instead of sending connected shoppers the same incentives through multiple channels, email, web, SMS, etc., mobile customers will receive specialized offer based not only on their preference but on factors such as time of day or specific location. Because mobile is such an effective channel, expect to see more time and location based offers sent via mobile alert. आता इथे काय होतं की रिटेल विल इम्प्रेस द कनेक्टेड शॉपर्स. म्हणजे तुम्ही एखाद्या तुम्हाला मला माहिती की नाही माहिती म्हणजे तुम्हाला आयडिया आहे की नाही माहिती नाही. ज्यावेळेला तुम्ही Amazon वरून किंवा कोणत्याही ऍप वरून एकदा परचेस केलं तर त्या ऍप वरून तुम्ही एखाद्या पर्टिक्युलर काळासाठी जर तुम्ही पुन्हा त्याच्यावरती काही कॉन्टॅक्ट केला नाही तर तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतात काहीतरी ऑफर्स येत राहतात. जसं की मी मध्यंतरी तुम्हाला सांगतो तुम्हाला बार्बिक्यू नेशन म्हणून माहिती आहे. आय थिंक नसेल माहिती. बार्बिक्यू नेशन एक हॉटेल टाईप आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन बुकिंग करायचं असतं. ऑनलाईन बुक केल्याच्या नंतर तुमचं त्या हॉटेलमधली सीट ऑलरेडी बुक येते आणि त्याचं असं असतं की पर हेड पेमेंट हे आधीच ठरलेलं असतं त्यांचं. ते 1000 असेल 900 असेल जे काय असेल ते एकदाच पेड करायचं. पेड केल्याच्या नंतर तुमचा टायमिंग नुसार तुम्ही पेड करायचं. त्या टायमाला तुम्ही जाऊन त्या हॉटेलला बसायचं तुमचा बोर्ड लावून तुमचं हॉटेल ऑलरेडी तुमची सीट ऑलरेडी बुक असते. तिथे बसल्याच्या नंतर तिथे तुमचं स्टार्टर तुमचं मेन कोर्स डिझर्ट सगळं तुमचं काय असतं की अनलिमिटेड असतं. तुम्हाला काही खायचं तेवढं खायचं निघून यायचं. आता हे खायची गोष्ट राहिली बाजूला पण याच्यामध्ये काय होतं की ज्यावेळेला तुम्ही बुक करताय त्यावेळेस तुमचा मोबाईल नंबर तिथे तुम्हाला द्यावा लागतो. आणि जर मोबाईल नंबर जर तुम्ही एकदा दिलात तर तुम्ही आता त्या हॉटेलला जा नाही तर नका जाऊ. तुमचे कंटिन्युअस त्यांचे मेसेजेस तुम्हाला चालू असतात तुमचे ऑफर्स चालू असतात आणि त्या ऑफर्स तुम्हाला मोबाईलवरती ते लोकेट करायचे. म्हणजेच काय होतं की रिटेलर कडे काय होतं याच्यामुळे
ऑनलाईन कॉमर्स की रिटेलर तुमच्या जरी लक्षात नसेल तर रिटेलर तुमच्याशी कंटिन्यू कॉन्टॅक्ट करत असतात, प्लस तुम्हाला याच्यातून ऑफर सुद्धा मिळत असतात. सो हा एक असतो की हा एक पॉइंट आहे की ज्याच्यामुळे एम कॉमर्सला ट्रेंड्स मिळत चाललेला आहे. सो या ठिकाणी आपलं फर्स्ट युनिट संपलेलं आहे. त्याच्यानंतर या फर्स्ट युनिट वरचे मी काही तुम्हाला असाइनमेंट्स देतो. असाइनमेंट मध्ये हे तुम्हाला ही 3 क्वेश्चन्स देतोय. 3 क्वेश्चन्स हे मला तुमचे एक 5 दिवसाचा टाइम घ्या त्याच्यासाठी. आफ्टर 5 डेज, ह्या 5 दिवसामध्ये कॉलेजच्या ईमेल आयडी होती ज्याच्यावरती तुम्ही ऑलरेडी तुमच्या बाकीच्या सब्जेक्टच्या असाइनमेंट टाकलेले आहेत, तिथे मला ह्या मिळालेल्या पाहिजेत. कारण याच्यावरती डिपेंड आहे. तुम्हाला माहिती आहे सगळं काही ऑनलाईन चालू आहे. तुमच्या असाइनमेंट आल्यानंतरच तुमच्या एज्युकेशन लॉस तुमचा आम्ही कव्हर करू शकतो. So, तुमचा एज्युकेशन लॉस जर तुम्हाला कव्हर करायचा असेल तर तुम्हाला हे असाइनमेंट्स कंपल्सरी द्याव्या लागतील. सो फर्स्ट क्वेश्चन आहे, याच्यामध्ये तुम्हाला आहेत बघा क्वेश्चन, पटकन याचा स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा तुम्ही राईट करून घ्या. हे पहिले 5 क्वेश्चन. व्हॉट इज ई कॉमर्स, व्हॉट आर द फीचर्स ऑफ ई कॉमर्स. सेकंड, explain the categories of e-commerce. Third one, what are the advantages and limitation of e-commerce. हा 3च क्वेश्चन घ्या. व्हॉट इज द ई-कॉमर्स, व्हॉट आर द फीचर्स ऑफ ई-कॉमर्स. सेकंड, एक्सप्लेन द कॅटेगरीज ऑफ ई-कॉमर्स. थर्ड वन, व्हॉट आर द ऍडव्हान्टेजेस अँड लिमिटेशन ऑफ ई-कॉमर्स. हे 3 क्वेश्चन मला 5 दिवसामध्ये तुम्ही द्यायचे आहेत. ओके, आणि कॉलेजच्या ईमेल आयडी वरती मेल करायचे आहेत. 5 दिवसानंतर येणारे जे काही असतील असाइनमेंट्स त्या मी ग्राह्य धरणार नाही. ओके, याच्यानंतर आपण आता स्टॉप करूया.